हो तू किती पोट्टा होतो सुरजेल तशी नाही हाव निघिलो तुमगे लागी वय गो तू आणि हन्नी एक कॉलेज शिकिलिंग काही नव्हे कितली वर्ष तुकून तुमगेल फ्रेंडशिप ये अय्यो ते कसं सांगचे आम्ही सनपणी तुकून वटूच गो इथे हवं येऊ इथे काही गो आम्ही वॅक्सिन घेऊच्या वच्चे ना तुका झाला ना इंजेक्शन पहिरीचे येतात जायत आराम येऊन चले या बैस गो मुक्ता वेळ जात नवा जायत रे चंदू हाव कसं लागी सुरवे इंजेक्शन घेतलंय हंगेलो तू वचून घेत तशी हंगेलो तू घेऊन झाली किती वेळ जात येऊच्या घरी आणि कसं करता येत ಮಿಗಿಲ್ಗಾವು ಕಾರ್ಕಳ ಮಿಗಿಲ್ಗಾವಿ ಕಾರ್ಕಳ ಮಿಗಿಲ್ಗಾವು ಕಾರ್ಕಳ ಮಿಗಿಲ್ಗಾವಿ ಕಾರ್ಕಳ 30 वर्षानंतर मिळली मुक्ता मी गेली मोगाची मुक्ता 30 वर्षानंतर मिळलो चंदू मी गेलो मोगाचो चंदू 30 वर्षानंतर मिळले मुक्ता मुक्ता 30 वर्षानंतर मिळले आम्ही मी गेली मागाची मुक्ता 30 वर्षानंतर मिळली आम्ही मी गेलो मोगाचो चंदू एक त्रिपुरा सुंदरी कसला एक आई लिगी आमगेल भाड्या घरात आज त्रिपुरा पाड झाला आम्ही गेलो वचनदाऱ्या काम कोणी करता थँक्स रे चंदू आज तू गेली ती गेले की वॅक्सिनेशन झालंय वय म्हाका फुडलं कॉलेज आवड आसलो फुडें आमी सायकलार बसून अशी वचशील ना गो वय गे भारी गंमत वय तुगेल ते एक पिंक चोड एक नीली स्कर्ट रे एक भारी चंद दिसतल तू मात्र ते दना अयो कसं रे तू ते दना काल तो कितली गंमत न्हू गो भारी गंमत रे वय जायत रे चंदू हांव येता सुरे वचून ना हॉस्पिटला गेलेली न्हू आमी जाय बाय सबको केसर ऑन करी नवचार ये इथे ही जर ऑन केला नवच्या कर पुरो झाला हाता येतो दोघी हात वैर पुरले ना सबको पाण आयला म्हणा कोण नाही म्हणून तुम्ही उठून पळायची मग आता धुकी गो काढू जायना जाय तिथे जाय ताव पळत कसं की एक बॉक्स आणला इथे पळा ऐक रे होई तुक्क म्हणून लिपस्टिक हाडयलेलं गो सकू चंद कलर म्हणून म्हाका दिसलाय म्हणून तुक्क म्हणून ऑर्डर केलंय कसं इथे ये पुरा हाडायचा तुम्ही हांव काय घालतले ये पुरा तुम्ही पूड हाडलेले पुरा तयस ये पुरा कसं लाग म्हाका हांव कोण सचिल्ली म्हणलेक लाव तुम्ही तू वयची के काजळ लिपस्टिक आनी घाल न्हू चंद ड्रेस घाल न्हू आसका म्हणून म्हाका भारी आश गो प्राय जावची केदां न्ही देहाक मनाक न्ही तू केदां हर्षोल्लास रसका तू सगळो दीस करून अशी नाही गो घे ये एक लावून घे जाय तिथे हांव लावून दाखय तुमका हांव केदां स्वीट 16 आहा कितली चंद कलर हाडायला आनी जावले तर मी गेलो मोगच तांका यो Miguel baila, कितली छान दिसतेस हाव तू वट्टू मेलो सुंदर जीवन को
ला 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 हाव तुम कसं छान दिसतात सुरवे तुका फळच पण दिसल्या बरी दिसत गो तू भाजी वय वय ते हांव पडल्या म्हणके दिसतोय तुमका वय गो 30 वर्ष फुडल्या बरी दिसता तोंड मान तशी आस जल्ला जीव मांत्र चिके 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 कसं इथे बदल सांगी गो मैं घर चरडू घरा काम म्हणू मी गेलो रूपाचे पडून घेवचे क जायनी नाही जाल्यार हांव एक त्रिपुरा सुंदरीशी दिसनाशिल्लो वय गो तू मेकल सुंदरीची वय ते हांवें तुमी म्हाका पळोवचे येताना खंयचे ड्रेस घाल नाशिल्लो सांगता म्हाका कोण गसे ना वय वय तुमका उडगास येना ते मुक्तान घाल्लेले नीली लंग पिंक बಣ್ಣाची चोळी ते पुरा उडगास येत तुमका हांव खंयची घालना म्हण उडगास येना कसा गो तशी मोडाक गो आणि कसं ते सांगा पण हांव खंयची कलराची घालाल म्हणून छड येते मग भितर काम असते पळयला तुम्ही गेला हांव पुरे हे एक सॉफ्टवेअर अपडेट जायना एक गड रस्ट जाऊ का अंगा कसं की मुसमुसूर झाला एक गड निघाला अंगा मुसमुस गो काय कुडवाला गो सकू काय नाही ते तुम्ही आधी इंजेक्शन घेतलेलं नव्हे तशी थोडं ताप अस रक्त ते मात्र निघला नो तुमका घेतला नो तुम्ही सकू फोन कोणाला पड गो आराम बेगते भायर वचून उरलो येता तुम्ही निदयाची कोणाल म्हणून पळयता हो सुकुमारी गो चंदू कशेस ताक ताप जो आयला की म्हाका हाता धू की गो म्हळ्यार तागेले टॅबलेट मेगेले बॅग आस तशी हाण जो दिव का की म्हणून फोन केलेले हांवें चंदूक ताप आयला रे हांव अस तांगेल बायल तांकां चिके आंगा मुसमुस हांव मात्र दिवन नीट करायला तांकां कशी कसले म्हणटा गो सुकुमारी म्हाका म्हळ्यार हाता धू की जालें न्हय म्हणून ताकाय जो ताप जो आयला की म्हणून पळोवया म्हणून फोन केले ताका जायत गो सुकुमारी फाल्यां सकाळी कशाय घेवन येता ताका दिवच्याक दवरता फोन जायत गो दवरत गो फोन आत्तानी सकाळी प्रत्यक्ष जेता सुंदरी चंदू चंदू कोणी नाच वे घरान तू आंबेने धोळ्या दिसना दिसता हो मुक्ता यो बैस गो हो मुक्त गो वय रे चंदू कशेस हांव आरामच गो फार म्हाका जोर ताप तू कसले सुट्टा माशील की वय म्हाकाय जोर हाता धू केशील रे आपले लायक कशाय कोण हाडला तुगे ताप पुरा देवन टिप टॉप जत पळय नाही गो आत्ता दुख जाल्यार कशा येते गोरनाड बसली मरणी हे एक कशाय पिवन पळ रे चंदू हांव पुरा काली कोण घेवन येना तांकां कशाय पुरा अयो हे स्पेशल कशाय सुकुमारी एक पटी पिल्ले पुरा ताप पुरा देवन वता जायत गो मुक्ता हांव पित्तो हो कशाय बळे बरी सक्को मुक्ता चा कोर नाडी तशी खाणे दी ती तन्नी पिऊन आयल्या दिसता नाही गो मुक्ता तन्नी पिऊन आयल्या न्हू ना हांव तान्नी पिनी जाल्यार हांव घरांत तूं वचून तान्नी पित्ता हान्नी म्हाका वेट करता आसा ती येता हांव येत रे चंदू जायत गो टेक मुक्ता. केअर जायत
वाटेर वतल सोडी मजरा पुरा कापी कोण दी चा कोण दी म्हणजे सगळं दिस कसं म्हणली गो सकू मग काय नाही रे कोणी पडे नांची म्हणून इथे कशी म्हणतो तू काय ना जलल देताना कशा येऊ पुरं कोण दीन व्हावं रांधात काय कोण वळला मुंग तुम्ही रांधपा विषयी गोत ना मग हांव काऊन पडे नी वे कायला दवरलं समित कायलं काय नी मागीर कसं तुमगे रांधप कोण खाता कसं गो सकू तशी म्हणता सोडा ती सांगून सांगून कर लागून गेले मग काय दंग असू असं सकू मगे खाणं कापी ते मुक्तान कशा येणार नव्हे पियाची मागीर तिघे ते वचाची कापीच्या हे देवा रामचंद्रा खई दुखून मागके अटकल की कसं नाही जाऊन गेल मुक्ताले कशा पिऊन थोडे हार नाही झाला एक खोट पिऊ पिते कंच ताप जला दावनच विलावरी आहा सकू कसं गावच्या गावाजी मग बाहेर वच्चास ಆಗಿರೋ ನಾವು ಪಡೆದಲ್ಲ ಐತೆ थोडं ओपून मक्का ಯಾಯ್ತ ಹಾಡ್ತ ಕೇ ಐತೆ ಒಂದು ಮುನ್ನೂರು ಲಾವ್ कसं गो सकू आता मीठ आहे ना मिरसांग आहे ना खाऊच्या का जाय ना वय वयते मीठ विसरली की म्हणू गलुक हात हाडता रब्या घ्या मीठ बसून खाया बसून खाऊच्या कसं ते चण पोव एक रुल्ला ऑन करताना एक मीठ घालवत ना मॅम कसं अवस्थी परडी जाय दुखून पडत आहे कंचके बरकत आहे मीठ मिरसांगाला लेगोत ना कसं हा मी तू गेलो दीस काढले म्हणून कोणाके जायच ना मी दीस काढूक वर्डीक जलल दिसतो कुनो कोण गलल चढ जला तुमका आता तुमगे जिबे रुची का हाव केलल काही लागता जाय जला काय नाक जला सोडवायची मुक्ताल स्टेटस पळयला वॅ खोट्टनी कोण मुकोन घाला गो तिने माकू दंडा उद्द देवले बच्चा ते वचून खाय येते वय वय हांव थंय वचून खाता ह्या रुल्ला कोणा जाय तुगेलो हाव अशी सांगितली ते हा मोड म्हणची वितर चमकली मो तुम्ही ये देवा गंमत केलेलं कोण मुक्ता ते कोणतं गावच्या हा गाय म्हणून गंमत केलेलं ट्रॅक असायचं मग येतं पहिला ऐकून कोट्टन कोण कोणते वरती कळ ह्या महिने पुरा लाख समज चला एक 5,000 रुपये चढून येतस मग तुमच्या करचे हा सबको लिपस्टिक प्लाझो पॅन्ट आणि ड्रेस गट्टी समजा ऐकत आले सबको काही काही विषय गोत ना जलवे तुमगे लॅक बोरलो देवाल मात्यारी पूल चुकलारी होडना तुमगे लॅक बोराची चुकना मागिरी लॅक बरे नशी मलगड्यान कसं की म्हणला के कसं ने कसा म्हणाली कसा म्हणाली कोण आगो तू लॅक बरे ना जाल्यार दुड्डू काही येतास म्हणून कळकन वय बा बरे आली इथे कसं गो कसं तू गेले गेले एक विषय उल्लोच आशिलीत म्हाका हो हे कंचाक नवे पीठ काय गो तावळी चेतूल कॉल येयली ते कसं काय तू गेले सुपुत्राल कहाणी चेतू एक वर्डीक कोर काय ते तक कसं नाही वडले विषय बरडीक करका दिला जातात बाहेर घालचे आणि बट्टाले निंबूचे आम्ही चिरली दुःख म्हणून आई ते इतकी बदश म्हणता ताडीक लोक केला काही चिरीक
लव केलं वय वय लव वय इथे कोपू नका इथे हाव चेतो फोन कोण सांगता ती चिल्ली नका आम्ही पडलेली चिल्ली वारडी फोन घे म्हणून तुम्ही कोपू नकाची आजी फोन कोण सांगता मारतेची कसं केली गो लव केलं कसं केलंय अयो आव भिवून गेली ते तुम्ही म्हणता ना कसं म्हणू आता चेतो फोन करता म्हणून केले तुम्ही पडे तर नाही कसं ने लव केलं कसं झाली गो लव केलेलं गेलो तुला ऐकून वर्डीक जाऊन चंद करून वाटले दिले तांगेल सुख आमगेल संतोष नव्हे त्यावेळी येते म्हणा चंदी कंची काही त्यांची की अंगाची आमची गेली के त्याला रे ती सांगतो कोण तई होड दिले के बायलगावांत तांगेला मूल पुरा अंगा आशिली के पुढे आत पुरा गेलं तई साठी गेला के त्यांनी वचून तरी आमची गेल चल्लीची नव्हे असं बा ताके फोन करून लई पाया ती कामची गेले समय यान ते येते हो तरी तुका ते इंग्लिश शिकू का झालं नको वय येते आता ಸ್ವಲ್ಪ इंग्लिश शिकू का जल्ला हावत असं पडीक जाऊची पुढे एक सांगली नव्हताने कसं नाही जेव्हा आत्ता काला चरडून पुरा गडकड सुन्ना हाडताना पडचे तशी गाडी आमगेल पुताना निदो या रात्री तुझल्ले नाही गो लाईट जळतच ना लाईट ऑफ कर पण तुका लहान येतोय बस गो लाईट ऑफ करी काय एक गोदाड शंकर विसरली ते काणेता बारेला एक कादंबरी हन्नी भीतर एक वाजून कैद करता गर्द वाजून गेला पुरा वाजून कैद करता कोण कोण या चलन पैंट ये कौन बा चैत्रान पेटेल की नावे हन्नी हडेल कसले असो हंगे फोन कोण निमगीता हन्नी जो पार्सल कसले सांगील की पळयता सुपा बाळ मामा ते सामान पेटायला रे फोन आहे का तांगेला वय वे पेटून सोडी तशी ते येताना मिठा गोणी घेऊन या कळवे हो सकूल फोन हॅलो इतको फोन केला इथे हंगे कगरकडे पार्सल येयला इथे तंतू कसंगी एक पुकी चलन पॅन्ट शे ऑड हस्ते पायशे काळी एक असते अयो देवा ते हसते पया पॅन्ट नाही मरणी ते तू कुमोण हडैल ते वय तक पला जो म्हणता ती कसले घडले मग कडमेल लागे मका कर कसं इथे पजलो पॅन्ट सुरवे करून दिसता ये हस्ते पाय पॅन्ट घालल्यार हनी हांव कशी दिसता पुरो त्यानं मला अर्जंट कसा मरणी हांव घरा या ना मैं काही दावन होतोय वय घरा येत ना त्यानं सांगता अद्दवर आहे पडा फोन म्हाका काम भोर गेला हांगा जाय तिथे कोपू नकाची हडयला न्हू तुम्ही जाय जाय दवरता असो कसली हन्नी पेटेला नव्हे घाल घेऊन पळयता एक वेळा मुक्तान कसं रयसूचे मुक्ताला पशी एक कोण हांव चंद दिसता घाल नेता
हे कितली जडच गाडये चक्र शे मुक्त कशी लांबून येऊन येत की कसले असं छंद दिसत मात्र लय हानी हाडलेले पहिले हाडलेले दिसते की एक घालता आणि एक मुक्ताला कशी छान दिसतं आज मी गेल बावडा कुशी जोच्या पुरो साडू सचिल्लीशी दिसत आणि एक अक्का कुठे वाण गल्ला रे मी गेले तर मुक्त काही ना क्षेत्राने कुठे वाण आणला गाव येता कसं नाही असो हे ड्रेस साकर हे क्षेत्रात गेलेलं कुठे वाण गाव कडे कशी दिसतो चैत्रान पेटे एक मात्यार बुक दवरलो व्हिडिओस चमकून कशी देता म्हणून कुठे वाणगाल कळय का Iya bawa, pesan apa? कसं करचे बात अय्यो देवा तडसूचे जाय ना मोदू की अय्यो कसं जल्ले बाये कुठे वाण घालू पडले इथं गुट्टाचे जेत की म्हणून देवा दुखी की हे रामा कसं करचे बा मी गेले फोन काही असली देवा फोन काही असबा काही दवरला म्हणून एवढं घासे ना मका अय्यो देवा ये देवा अय्यो हमके फोन करता एक फोन करीस ओ हंगस यो देवा दुखगी हे रामा रंगावरून वगवग डाउनलोड करे रे भाई मैं सामान पेटो का मका भाई वगवग की ताकay सांग अंधेकल कोणतात पै न वाईला लाव ताकay सांग हे रामचंद्र हे कसा जीव खाता कसं काही केलं तर हॅलो कसं नाही आता कसं तू गेलाय इथे पडली इथे ओके या इथे उठांत्रा पूजा आहे ना पाया दुखत इथे कसं करचू म्हणून कळला ओके याची अयो तडसूच्या जाय ना इथे ओके या हा पडली बॅ ना वाचता येईल रंगा एक रंगीला पळून गेला वही म्हणजे बाहेर पडल्या काय